नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण 19-19 हे जे 100% पाण्यात रुळणारे खत आहे त्या खताबद्दल आपण सविस्तर माहिती बघितली होती। आता ह्या व्हिडिओमध्ये आपण 12-61-0 त्याला आपण मोनो अमोनियम फॉस्फेट म्हणत असतो। या मोनो अमोनियम फॉस्फेटचा वापर आपल्या पिकामध्ये कशा रीतीने करायचा व किती प्रमाणात करायचा ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत। परंतु शेतकरी मित्रांनो, एक छोटीशी विनंती आहे, जर तुम्ही फर्स्ट टाइम माझ्या चॅनलला आले असाल किंवा फर्स्ट टाइम माझा व्हिडिओ बघत असाल तर खाली एक लाल बटन दिले सबस्क्राइब म्हणून, त्याला सबस्क्राइब करा व बाजूचं बेल आयकॉन देखील प्रेस करा। तर शेतकरी मित्रांनो, 12-61-0 त्याला आपण मोनो अमोनियम फॉस्फेट म्हणत असतो। म्हणजे त्यामध्ये 12% नत्र, 61% स्फुरद आणि 0% पालाश आहे। तर हे जे खत आहे हे 100% वॉटर सोल्युबल खत आहे, म्हणजे 100% पाण्यात विरघळणारे खत आहे। त्यामुळे आपण याचा वापर स्प्रेइंग करण्यासाठी म्हणजे फवारण्यासाठी देखील करू शकतो। त्याचबरोबर याचा वापर आपण ड्रिपद्वारे देण्यासाठी देखील करू शकतो, म्हणजे फर्टिगेशन सुद्धा करू शकतो। तर शेतकरी मित्रांनो, हे जे खत आहे 12-61-0 जर तुम्हाला फर्टिगेशन करायचं असेल तर तुम्ही स्पेशली जे काही हॉर्टिकल्चरल क्रॉप आहेत जसे की डाळिंब किंवा ग्रेप्स, हे जे काही हॉर्टिकल्चरल क्रॉप्स आहेत, या हॉर्टिकल्चरल क्रॉप्स मध्ये तुम्ही याचे फर्टिगेशन करू शकता, कारण त्या पिकामध्ये आपण ऑलरेडी ड्रिप इरिगेशन केलेलं असतं। आणि जर तुम्हाला ड्रिप इरिगेशन ना 12-61-0 हे जर द्यायचं असेल तर तुम्ही 150 ते 200 लिटर पाण्यामध्ये 2 किलो 12-61-0 हे जे खत आहे 2 किलो तुम्ही 150 ते 200 लिटर पाण्यामध्ये टाकून एक सोल्युशन तयार करायचं आणि हे सोल्युशन तुम्ही डायरेक्टली ड्रिपने फर्टिगेशन करू शकता। त्याचबरोबर जर तुम्हाला हे खत स्प्रेइंग साठी वापरायचं असेल म्हणजे फवारणी जर करायची असेल तर तुम्ही फवारणी या खताची प्रत्येक पिकावर करू शकता। तर फवारणीसाठी आपल्याला 15 लिटरचा जो पंप आहे, 15 लिटरच्या पंपसाठी आपल्याला 50 ते 60 ग्राम 12-61-0 या खताचा वापर करता येतो। तर अशा रीतीने तुम्ही सोल्युशन तयार करून हे खत फवारू सुद्धा शकता तुमच्या पिकावर। तर शेतकरी मित्रांनो, हे जे खत आहे नेमकं वापरायचं कोणत्या अवस्थेमध्ये, तर ज्या वेळेस तुमचं पीक नेमकंच फुलावस्था सुरू व्हायला असते किंवा नेमकीच जे काही फुलावस्था आहे ती सुरुवात झाली की तुम्ही हे खत वापरू शकता, कारण हे जे खत आहे हे खत फुलांची संख्या वाढवण्यासाठी मदत करते, त्याचबरोबर जे काही फळ आहे फळ धारणेसाठी देखील मदत करत असतं। तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये 61% स्फुरद आहे। तर स्फुरद हे जे खत आहे हे खत तुमच्या पिकामध्ये जे काही पांढऱ्या मुळं आहे त्याला आपण व्हाईट रूट्स म्हणत असतो, ह्या व्हाईट रूट्सला वाढवण्यासाठी देखील मदत करत असतात। त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हे जे खत आहे हे खत तुमच्या पिकाची योग्य वाढ करून तुमच्या पिकामध्ये फळधारणा देखील भरपूर प्रमाणात करून देत असते। तर अशा रीतीने तुम्ही 12-61-0 हे जे 100% पाण्यात विरघळणारे खत आहे याचा फर्टिगेशन व स्प्रेइंग दोन्ही पद्धतीने तुम्ही वापर करू शकता व याचा वापर करून तुम्ही तुमच्या पिकाच्या उत्पादनामध्ये देखील वाढ करून घेऊ शकता। तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकरी मित्रांनी याचा वापर केला पाहिजे, स्वस्त आहे आणि फायदे देखील भरपूर आहे। तर आता हरभरा पीक आहे, हरभरा पिकामध्ये फुल अवस्था सुरू झालेली आहे आणि फुल अवस्थेमध्ये जर तुम्ही 12-61-0 या खताचे जर स्प्रेइंग घेतले तर 100% याचा फायदा दिसून येईल। तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, इतर शेतकऱ्यांना देखील फॉरवर्ड करा। धन्यवाद।